Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Plant Water Relation, lecture number 6. In this lecture, we will discuss about one of the theory of ascent of sap, means translocation of water. This theory, which is nothing but the cohesion tension theory, or this theory, which is also known as a transpiration pull theory. This cohesion tension theory or transpiration pull theory, which is put forth by the Dixon and Jolly. Dixon and Jolly, these are two scientists in 1894, firstly put forth this theory of ascent of sap, which is nothing but the transpiration pull theory. Or this theory, which is also known as a cohesion tension theory. This theory, which is widely accepted throughout the world, and this theory, which is based on the principle, that is the three principle, that is the force of cohesion, force of adhesion, and transpiration pull mechanism. So the theory, which is mainly based on the force of attraction and the transpiration pull. So if you observe, there are two forces of attraction, that is cohesive force and adhesive force. These two forces play very important role during the translocation of water. Whenever there is a absorption of water from the soil by the root hair, means with the help of root hair, root absorb the water from the soil, and then this water reaches of the root xylem, and from this root xylem water is entered, or water is translocated from the all aerial parts of the plant body. And this translocation of the water, which is takes place through the xylem vessels and tracheas. And whenever this translocation of water is takes place, at that time there is a formation of continuous water column. And this continuous water column is formed due to two forces of attraction. The first force of attraction, which is nothing but the cohesive force. Pahila force vasnare, which is nothing but the cohesive force of attraction. This force of cohesion or cohesive force, which is developed in between the water molecules. जे काही वॉटर मॉलिक्युल्स असणार आहेत, म्हणजे आपण जर बघितलं, हे जे काही झायलेम वेसल्स आहेत, झायलेम ट्रॅकिड्स आहेत, त्या झायलेम वेसल्स अँड ट्रॅकिड्स मध्ये हे जे काही वॉटर प्रेझेंट असणार आहे, दिस वॉटर, हे जे काही वॉटर मॉलिक्युल्स असणार आहेत, इन बिटवीन दिस वॉटर मॉलिक्युल द फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज डेव्हलप. And due to this force of attraction, means force of cohesion, all these water molecules, these are tightly bind to each other, means they are not separated from each other, and due to which the continuous water column is formed. And this force of cohesion, which is developed in between these water molecules, this force of cohesion, which is 350 atmosphere, हा जो काही फोर्स ऑफ कोहिजन डेव्हलप होणार आहे, अँड दिस मॅग्नेट्यूड ऑफ दिस कोहिजिव्ह फोर्स इज 350 ऍटमॉस्फियर, विच मेंटेन द कंटिन्युअस वॉटर कॉलम इन दिस झायलेम वेसल. या ज्या काही झायलेम वेसल्स अँड ट्रॅकिड्स आहेत, त्याच्यामध्ये असा हा कंटिन्युअस काय फॉर्म होणार आहे, तर वॉटर कॉलम फॉर्म. Because there is a development of the force of attraction. आणि हा जो काही force of attraction असणार आहे, म्हणजे similar molecules मध्ये जो force of attraction develop होतो, त्याला force of cohesion म्हटलं होतं, किंवा cohesive force म्हटलं होतं. And due to this force of cohesive, the all water molecules, they are tightly bind to each other, they are attracted to each other to form a continuous water column, because there is a formation of magnitude of cohesive force is 350 atmosphere, and this force of cohesion, which is sufficient to maintain the continuous water column in the tall tree. म्हणजे कितीही उंच जरी ते प्लांट असेल, ते ट्री कितीही उंच असेल, तरी त्याची
tall plant असेल तरी त्याच्यामध्ये काय होणार आहे, continuous water column form होईल and the translocation of the water from this root to tip portion of the plant body can be takes place. Then the next force of attraction, which is nothing but the adhesive force or the force of adhesion. This force of adhesion, which is developed in between the dissimilar molecules, means when the force of attraction develop in between the dissimilar molecule, then this force of attraction is known as force of adhesion or adhesive force tala mhatla. आता हा जो काही फोर्स ऑफ एडिशन विच इज डेव्हलप इन बिटवीन दिस वॉटर मॉलिक्युल्स अँड द वॉल ऑफ ट्रॅकिड्स अँड वेसल, या ट्रॅकिड आणि वेसलची जी वॉल असणार आहे, द वॉल ऑफ दिस वेसल्स अँड ट्रॅकिड सेलची जी सेल वॉल आहे, त्या सेल वॉल आणि वॉटर मॉलिक्युल या दोन डिसिमिलर मॉलिक्युल मध्ये जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन डेव्हलप होणार आहे, विच इज नथिंग बट द अडेसिव्ह फोर्स. And due to which these water molecules, they are tightly attached or attracted to the wall of these xylem vessels and tracheids, and due to which there is a formation of continuous water column. म्हणजे एक तर force of cohesion हा develop झालेलाच आहे water molecule बरोबर, त्याचबरोबर adhesive force which is developing between the water and the wall of tracheids and vessels, due to which a continuous water column is formed. And due to this continuous water column, there is a translocation of the water from this xylem, root xylem to stem xylem, stem xylem to leaf xylem, petiole xylem मधून petiole xylem मधून leaf xylem पर्यंत ते काय होणार आहे, water हे काय होईल, translocate होईल. In this way the translocation of the water is takes place at up to the tip portion of the plant body or all aerial parts of the plant body, and this continuous water column is formed due to which conduction of water and mineral is takes place against the force of gravity development. Then the next आपण बघणार आहोत, next याच्यामध्ये principle कुठला आहे, transpiration pull mechanism. What is the meaning of transpiration pull mechanism? If you observe during daytime when the temperature is increases, means due to high temperature and the light intensity, जी काही light intensity असणार आहे, sunlight जे असेल, due to increase in the light intensity as well as the temperature, the loss of water in the form of water vapor. And this loss of water in the form of water vapor, this process is nothing but the transpiration. त्याला transpiration पण म्हणतो, म्हणजे जे काही water ह्या root मधून stem मध्ये गेलंय, stem मधून leaves मध्ये गेलंय, and leaves मध्ये जे काही water present असणार आहे, excess water which is converted into the water vapor, and हे जे water vapor असणार आहे ते या mesophyll cells मध्ये, mesophyll cells जे असतील त्या mesophyll cell मध्ये intercellular space मध्ये ते present असते, and intercellular space मधून हे जे water vapors असणार आहे, these are lost through these stomata. हे जे काही present असणार आहेत, म्हणजे आपण जर tears of leaf बघितला तर tears of leaf transverse section of leaf घेतल्यानंतर आपल्याला काय दिसेल, upper epidermis आहे, lower epidermis आहे, lower epidermis ला काय असणार आहे, in between these epidermal cells, या epidermal cells च्या मध्ये आपल्याला काय दिसणार आहे, in between these epidermal cells there is a presence of the small microscopic openings or pores are present which are formed from the two guard cells. अशा दोन गार्ड सेल्स असतात आणि या गार्ड सेलच्या मध्ये असं एक पोर फॉर्म झालेलं असतं, थ्रू दिस पोर द वॉटर इज लॉस इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर. अँड इफ यू ऑब्झर्व आता इन इनर टू दिस अपर इपिडर्मिस, अपर इपिडर्मिसच्या खाली आणि लोअर इपिडर्मिसच्या वरती आपल्याला काय काय दिसणार आहे, मेसोफिल सेल्स प्रेझेंट असतील, त्या ज्या काय मेसोफिल इथं काय दिसणार आहेत, पॅलासाइट्स टिश्यू दिसतील, इथं मेसोफिल सेल्स असतील, या मेसोफिल सेल्स या लूजली अरेंज असणार आहेत, आणि त्याच्यामध्ये जे काही वॉटर वेपर प्रेझेंट असणार आहे, दिस वॉटर वेपर विच इज लॉस बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सपिरेशन. ऍज द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन इनक्रीजेस, जर जसा काय होईल ट्रान्सपिरेशनचा रेट इनक्रीज होणार, मीन्स द वॉटर विच इज प्रेझेंट इन दिस मेसोफिल सेल्स विच इज डिक्रीजेस. सो
there is a development of the tension. इथं काय डेव्हलप होणार आहे? टेंशन डेव्हलप होईल. कारण का जसजसं ह्या मेसोफिल सेल्स मधलं वॉटर हे काय होणार, कमी होणार आहे ड्यू टू ट्रान्सपिरेशन. ट्रान्सपिरेशन मुळे वॉटर, जेव्हा वॉटर ऑफ द मेसोफिल सेल विच इज डिक्रीजेस, द मेसोफिल सेल ऍब्सॉर्ब द वॉटर फ्रॉम दीज लीफ झाले. लीफ मधल्या ज्या काही ह्या वेन्स वेनलेट्स असतील त्या वेन्स वेनलेट्स मध्ये जे चाललेम आहे तिथून ते वॉटर काय करणार आहे, ऍब्सॉर्ब करून घेणार आहे, सक करून घेणार आहे. देन द वॉटर इज सक फ्रॉम दीज पेटिओल झाले. पेटिओल झाले मधून वॉटर ऍब्सॉर्ब केलं जाईल. अँड फ्रॉम देन दीज पेटिओल झाले विच सक द वॉटर फ्रॉम दीज स्टेम झाले. स्टेम झाले विच सक द वॉटर फ्रॉम द रूट झाले. म्हणजेच काय होईल, जेव्हा या मेसोफिल सेल मधलं वॉटर हे लॉस झालं, तिथं वॉटर कमी झालेलं आहे, वॉटरची आता गरज आहे, अशा वेळी काय करणार आहे मेसोफिल सेल्स, काय करतील या लीफच्या झायलेम मधून वॉटर ऍब्सॉर्ब करून घेणार. नंतर मग त्या पेटिओलच्या झायलेम मधून काय करतील, वॉटर ऍब्सॉर्ब करून घेणार आहेत. म्हणजे हे जे काही टेन्शन डेव्हलप होणार आहे, देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द टेन्शन इन दीज लीफ झायलेम. And due to development of these tension in the leaf xylem, and this leaf xylem tension which is nearly 20 atmosphere. हे किती टेन्शन डेव्हलप होणार आहे तिथं, 20 atmosphere tension which is develop in the xylem of leaves. लीफच्या झायलेम मध्ये हे 20 atmosphere एवढं काय डेव्हलप होणार आहे तिथं, तर टेन्शन डेव्हलप. And due to which, त्यामुळे काय होणार आहे, देअर इज अ कंटिन्युअस, काय होणार तर देर इज अ सकिंग ऑफ वॉटर. हे वॉटर जे असणार आहे त्या लीफ झायलेम मधून, पेट्युअल झायलेम मधून वॉटर सक केलं जाईल. पेट्युअल झायलेम स्टेम झायलेम मधून वॉटर सक करणार आहे, स्टेम झायलेम रूट झायलेम मधून वॉटर सक करणार. आणि हा जो काही मेसेज असणार आहे तो रूट हेअर पर्यंत जाणार आहे. रूट हेअर कंटिन्युअसली वॉटर ऍब्सॉर्ब करतील. रूट हेअर मधून इपिडर्मल सेल मध्ये जाईल. इपिडर्मल सेल मधून ते कॉर्टिकल सेल, एंडोडर्मिस, एंडोडर्मिस टू पेरिसायकल, पेरिसायकल टू रूट झायलेम, रूट झायलेम मधून हे काय होणार आहे, वॉटर विच इज ट्रान्सफर टू द स्टेम झायलेम, स्टेम झायलेम टू पेटिओल झायलेम, पेटिओल झायलेम टू दीज मेसोफिल सेल्स ऑफ द लीव्स पर्यंत काय होणार, वॉटर पोहोचणार आहे. मीन्स ड्यू टू दिस ट्रान्सपिरेशन पोल डेव्हलप इन द लीफ वेसल अँड इज ट्रान्समिटेड डाऊन टू द रूट अप टू द टिप ऑफ द टॉप मोस्ट लीफ इन द प्लांट. सगळ्यात प्लांटचं जे काही टॉप मोस्ट लीफ असेल तिथून हा सगळा जो काय असणार आहे, काय होणार आहे, हा जो काही ट्रान्सपिरेशन पूल डेव्हलप होतो, दिस ट्रान्सपिरेशन पूल डेव्हलप इन द लीफ वेसल. लीफ वेसल मध्ये जो काही ट्रान्सपिरेशन पूल डेव्हलप झालेला आहे, म्हणजे लीपच्या झायलेम वेसल मध्ये जो काही ट्रान्सपिरेशन पूल डेव्हलप झालेला असतो, दिस ट्रान्सपिरेशन पूल इज ट्रान्समिटेड फ्रॉम दीज लीप झायलेम टू पेट्युअल झायलेम, पेट्युअल झायलेम टू स्टेम झायलेम, स्टेम झायलेम टू रूट झायलेम, अँड ड्यू टू विच कंटिन्युअसली वॉटर इज सक फ्रॉम द रूट झायलेम टू स्टेम झायलेम, स्टेम झायलेम टू पेट्युअल झायलेम, पेट्युअल झायलेम टू द लीफ झायलेम, अँड लीफ झायलेम टू मेसोफिल सेल्स ऑफ द लीव्स पर्यंत वॉटर पोहोचणार आहे. सो द एक्सेसिव्ह वॉटर विच इज लॉस बाय द ट्रान्सपिरेशन प्रोसेस विच इन्क्रीजेस द डीपीडी ऑफ द मेसोफिल सेल्स. डिफ्युजन प्रेशर डिफिशियंट जे असणार आहे ती व्हॅल्यू काय होईल, इन्क्रीज होणार आहे. एक्सेसिव्ह वॉटर लॉस, जेवढं वॉटर लॉस होणार आहे तेवढं काय होणार, डीपीडी विच इज इन्क्रीजेस इन द मेसोफिल सेल. मेसोफिल सेल मध्ये डीपीडी व्हॅल्यू काय होणार, इन्क्रीज होणार. इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, इथं वॉटरची गरज आहे आणि वॉटर पाहिजे यासाठी काय केलं जाईल, वॉटर कुठून ऍब्सॉर्ब केलं जाणार आहे, या लीपच्या वेन्स वेनलेट मधल्या झायलेम मध्ये जे वॉटर आहे ते ऍब्सॉर्ब मेसोफिल सेल करणार आहे. पण तिथं पण वॉटर, तिथलंही वॉटर संपल्यानंतर या लीपचं झायलेम हे काय करेल, पेट्युअलच्या झायलेम मधलं वॉटर ऍब्सॉर्ब करणार. पेट्युअलच्या झायलेम मधलं वॉटर पण काय होणार आहे, हे पुढे गेल्यामुळे इथं वॉटर कमी असणार आहे. मग ते स्टेमच्या झायलेम मधलं वॉटर इथं ऍब्सॉर्ब केलं जाईल, सक केलं जाणार. आणि स्टेम झायलेम मधलं वॉटर पण काय होणार आहे, इकडे युटिलाइज केल्यामुळे
त्याला ही वॉटर कंटिन्युअस वॉटर कॉलम फॉर्म करायचा असेल तर रूट मधून कंटिन्युअसली वॉटर काय केले जाणार आहे ऍब्सॉर्ब केले जाणार मीन्स देअर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द सक्शन फोर्स ऑर द कंटिन्युअसली वॉटर इज सक फ्रॉम दीज रूट झायलेम अप टू द लीफ झायलेम and continuous water column is formed. So continuous transpiration, a gradient of suction pressure is developed from the guard cells up to the xylem of leaf. म्हणजेच continuous transpiration, continuous leaf च्या स्टोमॅटामधून काय झालं वॉटर लॉस व्हायला लागलं इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर कंटिन्युअस वॉटर लॉस व्हायला लागलं ड्युरिंग डे टाइम अशा वेळी काय होणार आहे कंटिन्युअस ट्रान्सपिरेशन एक ग्रॅडियंट ऑफ सक्शन प्रेशर सक्शन प्रेशरचं एक काय होणार आहे ग्रॅडियंट डेव्हलप होणार अँड दिस ग्रॅडियंट विच इज डेव्हलप फ्रॉम द गार्ड सेल्स अप टू द झायलेम ऑफ लीफ म्हणजे या स्टोमॅटाच्या गार्ड सेल्स पासून हे सक्शन प्रेशर डेव्हलप होईल ते कुठपर्यंत डेव्हलप होणार आहे हे जे काय वॅस्क्युलर बंडल आहे या वॅस्क्युलर बंडल मधल्या झायलेम पर्यंत हे काय होणार आहे सक्शन प्रेशर डेव्हलप होणार अँड दिस सक्शन प्रेशर विच इज डेव्हलप फ्रॉम द गार्ड सेल्स अप टू द झायलेम ऑफ लीफ अँड विच क्रिएटेड टेन्शन आणि इथं जे काही सक्शन ऑफ प्रेशर डेव्हलप होणार आहे झायलेम लीफच्या झायलेम मध्ये ते काय करेल ड्यू टू दिस सक्शन प्रेशर देअर इज अ डेव्हलपमेंट ऑर इट क्रिएट्स अ टेन्शन या झायलेम मध्ये काय डेव्हलप होणार लीफच्या झायलेम मध्ये टेन्शन क्रिएट होईल आणि हे जे काही टेन्शन असणार आहे दिस टेन्शन विच इज 20 ऍटमॉस्फिअर हे टेन्शन किती आहे 20 ऍटमॉस्फिअर टेन्शन विच इज डेव्हलप इन द झायलेम ऑफ लीव्स अँड ड्यू टू दिस टेन्शन द वॉटर इज सक फ्रॉम द पेट्युल झायलेम फ्रॉम द स्टेम झायलेम अँड रूट झायलेम अँड दिस मेसेज विच इज मीन्स रूट हेअर पर्यंत हे काय केलं जाणार आहे तिथून वॉटर कंटिन्युअसली सक केल्यामुळे हा कंटिन्युअस वॉटर कॉलम काय होईल फॉर्म होईल इन दिस वे ड्यू टू दिस ट्रान्सपिरेशन पूल अँड टू फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट इज फोर्स ऑफ कोहिजन अँड फोर्स ऑफ अडेजन द कंटिन्युअस वॉटर कॉलम इज फॉर्म फ्रॉम दिस रूट झायलेम अप टू लीफ झायलेम मीन्स टॉप मोस्टला जे काही लीफ असणार आहे तिथपर्यंत या स्टेम मध्ये रूट पासून स्टेम पासून जे काही लीव्ह असतील त्या सगळ्या प्लांट बॉडीच्या पार्ट्स मध्ये काय होणार आहे कंटिन्युअस वॉटर कॉलम फॉर्म होईल अँड दिस कंटिन्युअस वॉटर कॉलम विच इज मेंटेन ड्यू टू दिस टू फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट इज फोर्स ऑफ कोहिजन फोर्स ऑफ अडेशन अँड ट्रान्सपिरेशन पूल मेकॅनिझम म्हणजे जसा ट्रान्सपिरेशनचा रेट वाढला जातो जेवढ्या जास्त प्रमाणात ट्रान्सपिरेशन होणार तेवढ्या प्रमाणात वॉटर हे रूट करून काय केलं जाईल ऍब्सॉर्ब केलं जाईल And in this way, there is a translocation of water or upward movement of water and minerals from the root to all aerial parts of the plant body against the force of gravity which can be displaced. And this theory explained with these different examples and also they arrange one experiment that is the physical demonstration of the cohesion tension theory. याच्यासाठी काय केलेलं आहे दोन बीकर घेतले त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे देअर इज ए मर्क्युरी प्रेझेंट आहे या मर्क्युरी मध्ये बरोबर एक काय केलेले आहे तर ट्यूब आहे इथं त्या ट्यूब मध्ये पण मर्क्युरी इथपर्यंत आहे प्रेझेंट त्याच्यावरती एक ट्यूब आहे त्या ट्यूब मध्ये आपण काय केलेलं आहे देअर इज ए प्रेझेन्स ऑफ वॉटर तिथे ऍड केलेलं आहे आणि या ट्यूबच्या वरती आपण इथे एक काय केलेलं आहे पोरस पॉट विच इज अटॅच इन वन एका एक्सपेरिमेंट मध्ये पोरस पॉट ठेवला आणि दुसऱ्या एक्सपेरिमेंट मध्ये काय केलेलं आहे देअर इज ए ट्विक ऑफ प्लांटचे एक ट्विक आहे आता इथे जर आपण बघितलं पोरस पॉट जे असणार आहे इन दिस पोरस पॉट या पोरस पॉट मध्ये काय होणार आहे ऍज द टेम्परेचर इन्क्रीजेस जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल तस तसं या पोरस पॉट मधून काय होणार हे वॉटर जे असणार आहे ते वॉटर या पोरस पॉट मधून इव्हॅपोरेट होईल जेवढं वॉटर जास्त इव्हॅपोरेट होणार तस तशी मर्क्युरीची लेवल काय होणार आहे इन्क्रीज होणार
त्याचप्रमाणे इथं जर आपण बघितलं हे जे काही लीव्स असतील त्या लीव्स मध्ये ड्यू टू हाय इंटेन्सिटी ऑफ लाईट हाय टेम्परेचर द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन इज इंक्रीजेस अँड ऍज द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन इंक्रीजेस दीज लीव्स द लीफ झायलेम विच सप द वॉटर फ्रॉम द पेट्यूल झायलेम पेट्यूल विच सप द वॉटर फ्रॉम द स्टेम झायलेम अँड स्टेम झायलेम विच ऍब्सॉर्ब द वॉटर फ्रॉम दिस ट्यूब. आणि या ट्यूब मधून वॉटर ऍब्सॉर्ब केल्यामुळे ही मर्क्युरीची लेवल आपल्याला काय दिसेल थोड्या वेळानंतर वाढलेली दिसेल. मीन्स द दिस एक्सपेरिमेंट एक्सप्लेन दॅट ऍज द ट्रान्सपिरेशन रेट इन्क्रीजेस जसा ट्रान्सपिरेशनचा रेट इन्क्रीज होतो द देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द सक्शन प्रेशर त्या लिव्स मध्ये डेव्हलप होणार आहे गार्ड सेल्स पासून झायलेम ऑफ लीफ मध्ये सक्शन प्रेशर डेव्हलप होणार ड्यू टू विच देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ टेन्शन अँड ड्यू टू दिस टेन्शन वॉटर इज सक फ्रॉम द पेट्यूल झायलेम पेट्यूल झायलेम सक द वॉटर फ्रॉम द स्टेम झायलेम सक द वॉटर फ्रॉम द दिस रूट झायलेम मधून ते सक करणार आहे. इन दिस वे देर इज ए कंटिन्युअस काय होणार आहे कंटिन्युअस वॉटर कॉलनी फॉर्म अँड ड्यू टू विच द अपवर्ड मुवमेंट ऑफ द वॉटर अँड मिनरल्स इज टेक्स प्लेस इन द प्लांट. म्हणजे प्लांटची हाईट किती प्लांट टॉल असेल तरी त्या प्लांट मध्ये काय होणार आहे हाईट ऑफ द प्लांट जरी ती 300 मीटर पर्यंत असेल 300 मीटर पेक्षा जास्त असेल 100 मीटर प्लांट एवढं जरी टॉल असेल तरी त्या प्लांट मध्ये काय होणार आहे ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर अँड मिनरल विच इज टेक्स प्लेस बिकॉज देर इज ए डेव्हलपमेंट ऑफ द फोर्स ऑफ कोहेशन इन बिटवीन वॉटर मॉलिक्युल्स फोर्स ऑफ एडिशन इन बिटवीन द वॉटर मॉलिक्युल्स अँड वॉल ऑफ ट्रॅकिड्स अँड वेसल्स अँड एज वेल एज बाय दिस ट्रान्सपिरेशन पुल मेकॅनिझम द ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर अँड मिनरल्स विच इज टेक्स प्लेस फ्रॉम द रूट्स टू ऑल एरियल पार्ट्स ऑफ द प्लांट बॉडी. अँड दिस थेअरी विच इज ऍक्सेप्टेड थ्रू आउट द वर्ल्ड मोस्टली ही थेअरी जी असणार आहे ती काय केलेली आहे दिस थेअरी इज ऍक्सेप्टेड विच ऍक्सेप्टेड थ्रू आउट द वर्ल्ड बट देर आर सम ऑब्जेक्शन ऑफ दिस ट्रान्सपिरेशन पूल थेअरी. आता या ट्रान्सपिरेशन पूल थेअरीचे काही ऑब्जेक्शन आहेत मध्ये काही ऑब्जेक्शन घेतले. पहिलं ऑब्जेक्शन काय आहे फॉर ट्रान्सपिरेशन पूल टू ऑपरेट ए वॉटर कॉलम शुड बी अनब्रोकन अँड कंटिन्युअस. जर हा ट्रान्सपिरेशन पूल ऑपरेट व्हायचा असेल तर यामध्ये काय व्हायला पाहिजे कंटिन्युअस वॉटर कॉलम फॉर्म झाला पाहिजे अँड दिस कंटिन्युअस वॉटर कॉलम विच इज अनब्रोकन वन तो कुठेही ब्रेक होता का म्हणे कंटिन्युअसली वॉटर कॉलम फॉर्म झाला तर काय होईल देअर इज अ ट्रान्सपिरेशन पूल विच कॅन बी ऑपरेट. बट इफ देअर इज अ सम फ्लक्च्युएशन इन द टेम्परेचर मीन्स ड्यू टू टेम्परेचर फ्लक्च्युएशन ड्युरिंग डे ऑर नाईट टाइम द गॅस बबल एंटर इन द कॉलम. वॉटर कॉलम मध्ये एखादा गॅस बबल एंटर होऊ शकतो अँड विच ब्रेक द कंटिन्युटी ऑफ द वॉटर कॉलम आणि त्यामुळे काय होणार ही कंटिन्युटी ब्रेक होऊ शकते. म्हणजे हा जो काही वॉटर कॉलम फॉर्म झालेला आहे त्या वॉटर कॉलम हा कंटिन्युअस वॉटर कॉलम फॉर्म व्हायला पाहिजे पण काय होणार आहे जे काही टेम्परेचर असणार आहे त्या टेम्परेचर मध्ये थोडस जरी फ्लक्च्युएशन झालं ड्युरिंग डे ऑर नाईट टाइम आणि त्यामुळे काय होऊ शकतं या कंटिन्युअस वॉटर कॉलम मध्ये एखादा एअर बबल जर फॉर्म झाला विच ब्रेक दिस कंटिन्युअस वॉटर कॉलम तो कंटिन्युअस वॉटर कॉलम काय करणार आहे ब्रेक करणार आणि त्यामुळे काय होऊ शकत नाही तर वॉटर हे ट्रान्सलोकेट होऊ शकत नाही. पण सायंटिस्टनी याचं एक्सप्लेनेशन काय दिलंय समजा हे एका झालेम वेसल मध्ये जर काय झालं एअर बबल फॉर्म झाला असेल तरी पण तिथं काय असणार आहे त्याच्या ज्या साईडच्या झालेम वेसल्स असतील दी साईड झालेम वेसल ज्या असणार आहे एकच झालेम वेसल तिथं असणार नाही नंबर ऑफ झालेम वेसल्स आर प्रेझेंट. सो इफ द कंटिन्युटी ऑफ द वॉटर कॉलम इज ब्रेक इफ एनी दिस झालेम वेसल्स कंटिन्युटी ऑफ वॉटर कॉलम इज ब्रेक due to the air bubble then side xylem vessel which maintain this continuity of the water column. Then the next ahe tracheids are more efficient than the vessel as their end wall support the water column and tracheids asnar these tracheids are more efficient than the
vessels vessel pekshya jari vessel ya advanced astil highly evolved astil tari sudha aplyala kay disnar hai tracheids are more efficient than the vessel as their end walls support the water column. त्याच्या ज्या एंड वॉल्स आहेत ते वॉटर कॉलमला सपोर्ट देतात त्यामुळे ट्रॅकेट्स आर मोर इफिशियंट देन द वेसल्स. आणि आपण जर बघितलं एंजियोस्पर्मिक प्लांट मध्ये जे काही कंडक्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स होणार आहे व्हिच इज टेक्स प्लेस मोस्टली विद द हेल्प ऑफ झायलम वेसल्स, सो दिस ऑल्सो देर इज अ ऑब्जेक्शन कारण ट्रॅकेट्स विच कॅन कंडक्ट द वॉटर अँड मिनरल्स इन द टेरिडोफाइट एंड जिम्नोस्पर्म मध्ये कंडक्ट करणार आहे, पण एंजियोस्पर्म मध्ये मोस्टली कंडक्शन विच इज कॅरीड आउट बाय दिस झायलम वेसल्स. देन द थर्ड आपण जर ऑब्जेक्शन बघितलं, इफ द प्लांट इज अ स्मियर्ड, प्लांट लिव्स आर स्मियर्ड विथ ए वॅसलिन इन ऑर्डर टू स्टॉप द ट्रान्सपिरेशन इवन द असेंट ऑफ सॅप इज ऑकर. म्हणजे हे जे काही प्लांट आहे या प्लांटला पण काय केलं, वॅसलिननी एक वॅक्सी कोटिंग याच्यावरती जर आपण अप्लाय केलं टू स्टॉप द ट्रान्सपिरेशन, म्हणजे आपण याच्यावरती वॅसलिनचं कोटिंग केलं किंवा वॅक्स आपण त्याच्यावरती लावलेलं आहे, त्या वॅक्समुळे काय होणार, ट्रान्सपिरेशनचा रेट काय होणार आहे, डिक्रीज होणार, म्हणजे ट्रान्सपिरेशन आपण काय केलं, स्टॉप केलं. जरी ट्रान्सपिरेशन स्टॉप केलं तरी सुद्धा याच्या आतमध्ये आपल्याला काय दिसणार आहे, इवन द असेंट ऑफ सॅप कॅन बी ऑकर, म्हणजे तरी सुद्धा ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर इन अपवर्ड डायरेक्शन विच कॅन बी टेक्स प्लेस मीन्स दिस इज ऑल्सो वन ऑब्जेक्शन. म्हणजे फक्त ट्रान्सपिरेशन पूल मेकॅनिझमनीच ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर अँड मिनरल्स होते असं नाहीये, तर जरी आपण याच्यावरती वॅक्सी कोटिंग किंवा वॅसलिन त्याच्यावरती लावलं, ट्रान्सपिरेशन स्टॉप केलं तरी सुद्धा आपल्याला याच्यामध्ये असेंट ऑफ सॅप किंवा आपल्याला ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर विच इज ऑल्सो ऑब्झर्व्ड इन द प्लांट स्टेम मध्ये आपल्याला ते पाहायला मिळणार. देन असेंट ऑफ सॅप ऑल्सो ऑकर्स इन डेसिड्युअस प्लांट्स दॅट हॅव शेड ऑल देअर लिव्स. जे डेसिड्युअस प्लांट्स असणार आहेत, दीज डेसिड्युअस प्लांट्स दे शेड ऑल देअर लिव्स. ते काय करणार आहेत, काही पूर्ण एक सीझन मध्ये ते काय करणार आहेत, पूर्णपणे त्याची पानं गळून पडतात. अशा कंडिशन मध्ये सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये काय पाहायला मिळणार आहे, असेंट ऑफ सॅप विच इज ऑल्सो ऑकर्स इन द डेसिड्युअस प्लांट्स दॅट हॅव शेड ऑल ऑफ देअर लिव्स. जरी त्याची सगळी पानं गळून पडली तरी सुद्धा त्याच्यामध्ये असेंट ऑफ सॅप ऑर ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर विच कॅन बी ऑकर्ड त्याच्यामध्ये दिसणार आहे. आणि म्हणजे हे ट्रान्सपिरेशनचा रेट वाढला तरच काय होणार आहे, ऍब्सॉर्प्शन ऑफ वॉटर विच कॅन बी टेक्स प्लेस, हे या दोन ऑब्जेक्शन मुळे काय होणार आहे, तर ऑन दिस हा जो काही ट्रान्सपिरेशन पूल मेकॅनिझम तिथे मांडलेला आहे त्याला ते त्याच्यावरती हे ऑब्जेक्शन घेतले की डेसिड्युअस प्लांट्स मध्ये आपल्याला काय दिसतं, जरी सगळी पानं गळून पडली तरी सुद्धा त्याच्यामध्ये ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर आपल्याला झालेलं दिसून येतं. आणि ते कशामुळे होणार आहे, कारण हे दोन फोर्स ऑफ कोहिजन, द फोर्स ऑफ कोहिजन अँड फोर्स ऑफ एडेशन दे मेंटेन द कंटिन्युअस वॉटर कॉलम अँड ड्यू टू विच द ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर विच कॅन बी टेक्स प्लेस ऍज दीज ऑब्जेक्शन आर ऑल्सो टेकन ऑन दीज थेरी दॅट इज ट्रान्सपिरेशन पूल थेरी, बट दिस थेरी विच इज वाईडली ऍक्सेप्टेड थ्रू आउट द वर्ल्ड ऍज कम्पेअर टू अदर थेरीज ऑफ असेंट ऑफ सॅप. बाकीच्या ज्या असेंट ऑफ सॅपच्या थेरीज आहेत किंवा ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटरच्या ज्या थेरी आहेत त्याच्यापेक्षा ही जी थेरी असणार आहे, दिस थेरी मीन्स कोहिजन टेन्शन थेरी विच इज वाईडली ऍक्सेप्टेड थ्रू आउट द वर्ल्ड विच एक्सप्लेन हाऊ द ट्रान्सलोकेशन ऑफ वॉटर इज टेक्स प्लेस इन द टॉल ट्री ड्यू टू द टू फोर्स ऑफ अट्रॅक्शन एज वेल एज ट्रान्सपिरेशन पूल मेकॅनिझम. सो दिस इज ऑल अबाउट द कोहिजन टेन्शन थेरी. या कोहिजन टेन्शन थेरीवरती आपल्याला 3 मार्काचा क्वेश्चन पण विचारला जातो. डिस्क्राइब किंवा ब्रॉड क्वेश्चन आपल्याला याच्यावरती विचारला जाऊ शकतो, डिस्क्राइब द कोहिजन टेन्शन थेरी किंवा कोहिजन टेन्शन थेरी इज बेस्ड ऑन विच प्रिन्सिपल अँड गिव्ह द ऑब्जेक्शन ऑफ दिस कोहिजन टेन्शन थेरी ऑर ट्रान्सपिरेशन पूल थेरी. सो दिस इज ऑल अबाउट द कोहिजन टेन्शन थेरी. थँक्यू व्हेरी मच.